नमस्ते मित्रांनो, हेल्थ अँड एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत आहे। मित्रांनो, आपल्या घरामध्ये जर लहान बाळ असेल आणि त्याच्या छातीमध्ये जर कफ झालेले असतील तर एकदम सोपा आणि साधा उपाय आपण आज याच्यावर बघणार आहोत। हा उपाय जर तुम्ही केला तर 100% 10 मिनिटाच्या आत तुमच्या बाळाला बरं वाटायला लागेल। तर हा उपाय आज आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत। हा उपाय जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हेल्थ अँड एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। सबस्क्राईब करणं हे पूर्णतः फ्री असतं। यूट्यूब यासाठी कोणतेही चार्जेस तुमच्याकडनं घेत नाही। फक्त व्हिडिओ बघत असताना तुम्हाला खाली लाल रंगामध्ये जे सबस्क्राईब हे बटन दिसतंय त्याला क्लिक करा, त्यानंतर बेल या आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच असेच नवीन व्हिडिओ बघण्याची नोटिफिकेशन आपल्याला मिळत जातील। तर बघूया, आपल्या बाळाच्या छातीमध्ये जर कफ झालेले असतील तर ते कफ कसे आपण घालवू शकतो। यासाठी आपल्यासमोर बघा, या 2 वस्तू ठेवलेल्या आहेत। या एका बाउलमध्ये मोहरी आहे आणि या एका छोट्याशा बरणीमध्ये मध इथं ठेवलेलं आहे। आपल्याला काय करायचं आहे तर ही जी मोहरी आहे ही अर्धा चमचा मोहरी घ्यायची आहे आणि अर्धा चमचा मोहरी घेतल्यानंतर तिला बारीक ठेचून घ्यायचं आहे। ठेचल्यानंतर हिची बारीक पूड झाली की या बारीक पूडमध्ये अर्धा चमचा आपल्याला मध मिक्स करायचं आहे आणि हे अर्धा चमचा मध मिक्स केल्यानंतर हे पूर्ण 1 चमचा मिश्रण होईल। हा 1 चमचा फक्त आपल्या बाळाच्या छातीजवळ धरायचा आहे। बाळाच्या छातीजवळ धरल्यामुळे काय होईल की या मिश्रणाचा वास जसजसा त्याच्या श्वासावाटे आतमध्ये जाईल तसतसं बाळाची छाती ही मोकळी होत असते आणि बाळाला फक्त 10 मिनिटांमध्ये अगदी बरं वाटत असतं। तर हा घरगुती उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या लहान बाळाच्या छातीमध्ये जे कफ असतात ते नक्कीच कमी झालेले असतील। धन्यवाद।